नमस्कार मंडळी, मी अजिंक्य मुळे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो। जसं की तुम्ही बघू शकता, माझ्या मागे मंदिराचं खूप मोठं गेट आहे। तर हे जे गेट आहे, तर हे तिरुपतीचं जे पाऊलवाट आहे, फुटपाथ जो आहे त्याचा हा स्टार्टिंग पॉइंट आहे। तर आपण ट्रेक करणार आहोत पूर्ण तिरुपतीला, जवळपास 9 किलोमीटर वरतून चढून जायचं आहे आपल्याला। तर इथून 9 किलोमीटर जवळपास 3600 पायऱ्या आहेत, आणि तुम्ही बघू शकता लोक चालले आहेत ऑलरेडी। तर आपण पण इथून चाललो आहोत। चला तर मग इथे जे आहे आपलं तिकीट प्रिंट करून घेतात, आपलं तिकीट स्कॅन करून घेतात, एंट्री नोंदवून घेतात। ओके, तर मित्रांनो मला वाटलं पहिल्या वेळेस हे झालं नाही, स्कॅन झालं नाही, त्यामुळे मी दोनदा दिलं, तर दोनदा एंट्री नोंदली, तसं म्हणत होते ते। मी आलो तर लहानपणी हरवलो होतो, मी पोलिसाजवळ थांबलो होतो। तर मित्रांनो जवळपास फक्त 700 पायऱ्या झाल्यात आतापर्यंत, आणि कंटिन्यू चढत आहेत। असा प्लेन रस्ता नाहीच आहे अजून तरी, फक्त 700 झाल्यात, जबरदस्त थकवा आहे। 3600 आहेत पूर्ण। चला बघूया। तर मित्रांनो आपला पहिला टप्पा कंप्लीट झालेला आहे, तुम्हाला दाखवतो। 1000 पायऱ्या 1000 कंप्लीटेड, अजून 2600 आहेत। हे असे 3600 पायऱ्या आहेत, आणि 3600 पायऱ्यावरती हे दिवे लावत जाणार। जसं की तुम्ही समोर बघू शकता, समोरही दिवे लावलेले आहेत। तर मित्रांनो फायनली 2000 झाले आहेत, अजून 1600 आहेत। मित्रांनो तुम्ही जे खाली हे जे बघता इकडे, हे तिथून सुरुवात केली होती आपण, आणि तुम्हाला व्हिडिओ मध्ये जरी दिसत नसलं तरी ते खूप खाली आहे, जबरदस्त खाली आहे। जवळपास 2000 ते 2200 पायऱ्या झाल्यानंतर एक गेट लागतो, तर त्या गेट नंतर जसं तुम्ही त्या गेट मध्ये एंट्री करता त्याच्यानंतर हे सगळं सुरू होतं। इथे पूर्ण खाण्याचे जबरदस्त हॉटेल आहेत, एकंदरीत ह्याला खाऊ घालली म्हणलं तरी चालेल, इथून पूर्ण लाईन आहे। आधी इथं पत्राचा शेड होता, आणि साईडने जे खंबे होते ते लोखंडाचे खंबे रावलेले होते। तर आता ह्यांनी पूर्ण सिमेंटचं उभा करतायत, तर त्याचंच कन्स्ट्रक्शन पूर्ण चालू आहे, मजबूत करतायत अजून। तर मला वाटतंय की जवळपास आपण शेवटच्या टप्प्यामध्ये पोहोचत आहोत। आय थिंक समोर जाऊन 1 किलोमीटर आपल्याला रस्त्यावरती चालावं लागतं, रस्त्याच्या बाजूने, जो रस्ता वरतून खाली येण्यासाठी वापरला जातो वाहनांसाठी, तिरुपती तिरुमलावरून तिरुपतीमध्ये खाली जाण्यासाठी। तर त्या रस्त्यावरून आपल्याला 1 किलोमीटर पर्यंत चालत जावं लागतं। करेक्ट 1 किलोमीटर द्या, नाही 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 2 किलोमीटर 2 किलोमीटर हा तो 1300 स्टेप्स 1300 स्टेप्स आफ्टर द टेम्पल। हां हां ओके। यूट्यूब लाईव लाईव नाही, यूट्यूब रेकॉर्डिंग, आफ्टर दॅट रेकॉर्डिंग विल बी एडिट अँड अपलोड। थँक्यू।
सुपर लोकेशन. यस बेस्ट लोकेशन फ्रॉम महाराष्ट्र ब्रो. महाराष्ट्र कर्नाटक बाउंड्री. तर मित्रांनो खूप कोऑपरेटिव्ह लोक आहेत. काही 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 लई भंगार पण सगळीकडेच असतात असे. काही काही नमुने असतात नसलेले कांदे पण काही काही लोक जबरदस्त कोऑपरेटिव्ह. काल ट्रेनमध्ये पण तिकटासाठी त्या मित्र एक माणूस भेटला होता. तिकीट त्यांना विचारलं की तिकीट कुठे भेटते दर्शनाचं. त्यांनी जवळपास 4-5 फोन लावले आणि कन्फर्म करून सांगितलं मला की ह्या ह्या ठिकाणी जावा तुम्हाला तिथे तिकीट भेटेल. लँग्वेज प्रॉब्लेम होता तरी पण कळालं एकमेकांचं एकमेकांना. दिस इज इंडिया. आपण पाय वाटणं चाललोच आहोत पण ह्या साईडला तुम्ही बघू शकता हा रस्ता आहे. तर हा रस्ता खाली जाण्यासाठी आहे फक्त. तर तिरुमलला जाताना वरती जायचा रस्ता वेगळा आहे गाड्यांसाठी आणि खाली जायसाठी वेगळा रस्ता आहे. हे दोन वेगवेगळे रस्ते आहेत. आणि आपल्या ह्या साईडला हरणांची राखीव जागा आहे. तर बघूया आपण जवळ जाऊन. बांधकाम चालू आहे त्यामुळे इकडचा रस्ता थोडासा ब्लॉक झालेला आहे. गाड्या जाताना दिसत आहेत आणि आपण रस्त्यावरच्या फुटपाथ वरती चलतोय. तर जवळपास इथेच पायऱ्या संपलेल्या आहेत आणि हा जो रस्ता आहे हा आपल्याला कंटिन्यू 2 किलोमीटर पर्यंत चालत जायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा पायऱ्या लागणार आहेत. मित्रांनो जो आपला 2 किलोमीटरचा रस्ता होता तो आपण क्रॉस करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आता पुन्हा आपल्याला पायऱ्या लागलेल्या आहेत. तर जसं की तुम्ही बघू शकता इथून पायऱ्या पुन्हा सुरू होत आहेत. ह्या जवळपास 250 ते 300 असतील जास्त नाही आहेत. तर मित्रांनो हा शेवटचा टप्पा आहे. पायऱ्या कमीच आहे जवळपास 200 ते 300 असतील असं वाटतंय पण ट्रस्ट मी जबरदस्त वाट लागणार आहे. पूर्ण पाय जाम झालेले आहेत. डेंजर आहे मित्रांनो हे बघा भयानक आहे. आपल्यासाठी तर इम्पॉसिबलच आहे शक्यच नाही आपल्याकडून. नवस असेल ना. तर ह्याने नवस बोललेलं आहे मित्रांनो. जर नवस पूर्ण होत असेल जे बोललंय ते तर ह्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. पाय जाम होत आहेत मित्रांनो जबरदस्त अवघड झालं एकदम. शेवटचा पल्ला आहे पण जबरदस्त अवघड झालाय. ठीक आहे ना.
कितने का है? 30 रुपये का, 6000। तर मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता इथे कुंकवाचा ढीग आहे बाजूला। तर याचा अर्थ असा आहे की इथला फुटपाथ जो होता, म्हणजे पायवाट जी होती, ती संपलेली आहे। आणि अजून थोडंसं अजून पुढे गेल्यानंतर इथे बस स्टँड लागतं आणि त्यानंतर आपण रूम बुकिंगसाठी जाणार आहोत। मित्रांनो, हा तर होता आपला तिरुपती ते तिरुमला जवळपास 9 किलोमीटर डिस्टन्स आणि 3600 पायऱ्या। तिरुपतीचा पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी, म्हणजे ट्रिपची स्टार्टिंग, ट्रेन पकडल्यापासून तर शेवटी दर्शन झाल्यापासून, किंवा तिथे जाऊन आपण रूम, कोणती रूम बुक केली, कशी रूम बुक केली, कुठे केली, किती रुपयामध्ये भेटली आणि त्यानंतर आपण तिथून कसं निघालो, तर या सगळ्या गोष्टी बघण्यासाठी व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर ते पण नक्की जाऊन बघा। आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, मॅक्सिमम मित्रांपर्यंत शेअर करा। आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही अजूनही नवीन असाल किंवा अजूनही सबस्क्राईब नाही केलेलं तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये। तोपर्यंत घ्या स्वतःची काळजी आणि मला द्या रजा मित्रांनो। धन्यवाद।